टेक लेसन चॅनलला सबस्क्राइब करा आणि लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा। मित्रांनो नमस्कार, टेक लेसन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो। आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत एखाद्या शिक्षकांना आपण जर स्टुडंट पोर्टल मधून असाइन टीचर केलेले असेल आणि असाइन केलेले टीचर जर दुसऱ्या शाळेमध्ये ट्रान्सफर झाले असतील आणि त्यांना आपल्या शाळेच्या स्टुडंट पोर्टल वरून डिलीट करायचे असेल तर अशा वेळेस आपल्याला सूचना मिळते ते शिक्षक आहेत ते ऑलरेडी मॅप आहेत अशी सूचना मिळते। अशा वेळेस त्यांना कशा पद्धतीने डिलीट करावं किंवा नवीन आलेले शिक्षक त्या ठिकाणी कशा पद्धतीने ऍड करावं हे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत। तर या ठिकाणी मी आधीच लॉग इन केलेलं आहे, पोर्टल ओपन करतोय। या ठिकाणी बघा आपल्याला ह्या शेवटचे शिक्षक आहेत यांना डिलीट करायचे आहे, तर आपण डिलीट करून बघूया। क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डिलीट टॅबवर जाऊन डिलीट करतोय त्यांना। या ठिकाणी आपल्याला सूचना मिळालेली बघा, यू कॅन नॉट डिलीट युजर, त्यांचं टीचर आयडी दिलेला आहे, इट इज ऑलरेडी मॅप टू डिव्हिजन। ओके, आपण ओके करूया। मेंटेनन्स टॅब मध्ये जाऊया, असाइन क्लास टीचर तिथं क्लिक करूया। नंतर या ठिकाणी बघा तिथं त्यांचं या ठिकाणी नाव नाही आहे, तरी सुद्धा ते म्हणते की आपल्याला सूचना मिळाली आहे की ऑलरेडी ते डिव्हिजनला मॅप आहेत। आपण पुन्हा मास्टर टॅब मध्ये जाऊया, क्रिएट टीचर, या ठिकाणी झाकीर दस्तगीर मौला अपडेट वर क्लिक करूया। डिलीट होत नाही, मग आपण यांना दुसरे नवीन शिक्षक आलेले आहेत त्यांना अपडेट करून घेऊया। नवीन शिक्षकाचं नाव टाकूया, शालार्थ आयडी कंपल्सरी नाहीये, या ठिकाणी रोल हेडमास्टरच आहे। या ठिकाणी मोबाईल नंबर आपण टाकून घेऊया कारण ते कंपल्सरी आहे। ईमेल आयडी कंपल्सरी नाहीये। बरं, आपण अपडेट करून बघूया। अपडेट वर क्लिक करतोय, यू डू नॉट फिल ऑल रिक्वायर्ड डाटा और सिस्टम एरर, ओके म्हणूया। या ठिकाणी बघा या ठिकाणी त्या शिक्षकांचं नाव डिलीट झालेलं आहे आणि नवीन आपण एंट्री केली होती बघा, ते शिक्षकांचं नाव या ठिकाणी ऍड झालेलं आहे, हेडमास्टर। या ठिकाणी बघा आपण बघू शकता ते शिक्षक या ठिकाणी अपडेट झालेले आहेत। म्हणजे अशा पद्धतीने जर डिलीट होत नसेल आणि नवीन शिक्षक आले असतील तर त्यांना अशा पद्धतीने असाइन टीचर म्हणून ऍड करून घ्यायचं आहे। या ठिकाणी आपण त्यांना अपडेट करून घेतलेलं आहे, म्हणजे एक प्रकारे क्रिएट करून घेतलेले आहे। आणि आपण बघूया मेंटेनन्स टॅब मध्ये असाइन क्लास टीचर, या ठिकाणी आपण स्टँडर्ड निवडूया, 7वी, सिलेक्ट डिव्हिजन, त्यानंतर टीचर। या ठिकाणी बघा त्यांचं नाव सुद्धा आलेलं आहे, परंतु आपल्याला ते हेडमास्टर असल्यामुळे आपण त्यांना या ठिकाणी असाइन करत नाही आहोत। तर अशा पद्धतीने जर आपल्याला जर एरर येत असेल तर अशा पद्धतीने आपण शिक्षक अपडेट करून घ्यावायचं आहे। मित्र, आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।